हॅलो एव्हरीवन, डिलिशियस कुकिंग विथ सारिका चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते आहे। गौरी गणपती येत आहेत आणि गौरींपुढे फराळ ठेवावे लागते, त्यासाठी आज मी रेसिपी शेअर करते आहे पाकातले रव्याचे लाडू। सर्वात महत्त्वाचं म्हणजे रव्याचे लाडू करताना पाक महत्त्वाचा असतो। तो पाक कसा करायचा आहे, तो फार घट्ट पण होता कामा नये आणि फार पातळ पण होता कामा नये। मग तो कसा करायचा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर केलेला आहे, कारण पूर्ण रेसिपी ही आपल्या पाकावर डिपेंड आहे, तरच रवा लाडू छान होणार आहे। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। इथे स्टीलची कढई मी गरम करायला ठेवलेली आहे आणि 1 वाटी मी साजूक तूप मेल्ट करून घेतलेलं आहे। हे खूप महत्त्वाचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे, डायरेक्ट घ्यायचं नाही आहे। तर मी आता पाऊण वाटी साजूक तूप घातलेलं आहे, बाकीचं आपण हळूहळू करून घालणार आहोत। तर आता 1 वाटी जर साजूक तूप असेल तर 2 वाट्या मी बारीक रवा घेणार आहे। हे बघा, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे। जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा हा मिक्सरमधून फिरवून घातला तरी चालेल, पण बारीक रवाच हवा आहे। 1 वाटी घातली। आता हे बघा, ही दुसरी वाटी घालतीये आणि गॅस अगदी मी लो करते, लो फ्लेमलाच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवा परतताना, रवा भाजताना पेशन्स ठेवणं खूप जरुरी आहे, कारण फ्लेम हाय करायची नाही आहे, कारण रव्याचा कलर चेंज होईल आणि रव्याचे लाडू करताना ते पांढरे शुभ्र पण दिसले पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे। हे बघा, आता 4 ते 5 मिनिट मी छान भाजून घेतलं आणि बाकीचं उरलेलं तूप आहे ते पण यामध्ये घालतीये आणि साधारण एक 7 ते 8 मिनिट मी आता हा व्यवस्थित भाजून घेणार आहे। बस एवढंच लक्षात ठेवायचं आहे की रव्याचा कलर चेंज होता कामा नये। तुम्ही पाहू शकता आता व्यवस्थित भाजल्या गेलेला आहे आणि वास पण इतका छान सुटला आहे रव्याचा। आणि आता लो फ्लेमच मी केलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी ओल्या नारळाचा चव। तर मी दाबून अशी वाटी घेतलेली आहे व्यवस्थित, आणि आता हे सुद्धा ओलं नारळसुद्धा घातल्यावर साधारण एक 4 ते 5 मिनिट आपण लो फ्लेमला हे छान भाजून घेणार आहोत। आता जोपर्यंत याचं मॉइश्चर जात नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। जर ओलं नारळ व्यवस्थित भाजल्या नाही गेलं तर लाडू तर व्यवस्थित होणार नाहीच, पण एक 2-3 दिवसांनी त्या लाडवाला वास यायला सुरुवात होतो। आणि तुम्ही पाहू शकता आता नारळसुद्धा व्यवस्थित परतलेलं गेलं आहे आणि आपलं जे सारण आहे त्याचं फ्लपी झालेलं आहे। असं तुम्हाला मी जवळून दाखवते। हे बघा, किती छान भाजल्या गेलेलं आहे, एकसारखं भाजल्या गेलेलं आहे, मोकळं झालेलं आहे। हे बघा, परत दाखवते, किती छान मोकळं झालेलं आहे। तर साधारण एक 5 मिनिट मला लागले, मी आता हे साईडला ठेवते। आता दुसरा पॅन मी गरम करायला ठेवला, त्यामध्ये मी 1.5 वाटी साखर घेणार आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। 2 वाटी रव्याला साखर तुम्ही 1 वाटी पण घेऊ शकता। मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे। ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्या वाटीने साखर घेतली आणि त्याच वाटीने पाऊण वाटी मी पाणी घेतलेलं आहे। 1.5 वाटी साखर, पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे। आणि आता हे साखर पूर्णपणे मिक्स झाली पाहिजे। तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला पहिले साखर सगळी विरघळून घ्यायची आहे। तर आता मी गॅस जरा मोठा करणार आहे आणि आता हाय फ्लेमला पहिले मी साखर व्यवस्थित मेल्ट करून घेणार आहे। आता पाक खूप महत्त्वाचा आहे। तर हे बघा, साखर व्यवस्थित आपली मेल्ट झालेली आहे, उकळी आलेली आहे। गॅस बारीक करायचा, उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरच आता पाक आपल्याला छान हा व्यवस्थित शिजवायचा आहे। आता तुम्ही पाहू शकता बाजूनी जी काही मळी येत असेल ती सुद्धा काढायची आहे। तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही लिंबाचे 2-3 थेंब जरी यामध्ये घातले, लिंबू थोडंसं पिळलं तरी चालणार आहे, पण तुम्हाला कंटिन्युअसली स्टर करणं जरुरी आहे, का तर तो एकसारखा शिजणार नाही। त्यामुळे हे बघा, तुम्ही पाहू शकता साधारण एक मला 7 ते 8 मिनिट लागले। हे बघा, 1 तारी पाक झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल। आता काय करायचं, गॅस बंद करायचा, नाहीतर फार तो घट्ट होता कामा नये। आणि आता हे जे हा जो पाक आहे यामध्ये मी आता वेलदोडे पावडर घातलेली आहे, ती मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता मी हा जो पॅन आहे हा खाली उतरवते आणि जो रवा आपण भाजून घेतलेला होता
तर त्यामध्ये आपल्याला हळूहळू आता पाक ॲड करायचा आहे। लक्षात ठेवा, मी गॅस ऑन केलेला नाही आहे, गॅस ऑफच आहे आणि हा जो पाक आहे तो आता हळूहळू घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। त्यामुळे एका हाताने पाक मी घालते आहे, एका हाताने मिक्स करते आहे। तर तुम्ही पाहू शकता आता मी हा सगळा यामध्ये घालणार आहे आणि आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। गॅस ऑन करायचा नाही आहे। आता हा व्यवस्थित मिक्स झाला की 1 तास मी आता साईडला ठेवणार आहे। हे बघा, व्यवस्थित मिक्स झाला, यावर झाकण ठेवलं, 1 तास मी हा थंड होऊ देणार आहे। फक्त लक्षात ठेवायचं आहे की कंटिन्यू 1 तास तुम्ही थांबू नका, एक 10-15 मिनिटांनी हे व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे। असाच तुम्ही सोडू नका, 10-15 मिनिटांनी हलवायचं आहे। तर हे बघा, आता अर्धा तास झाला, तर एक 15 मिनिटांनी मी हे हलवलं होतं आणि आता अजून थोडासा तो आपल्याला घट्ट होऊ द्यायचा आहे, फार नाही, मी तुम्हाला दाखवेलच। आता अर्धा तास पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे, पण 15 मिनिटांनी मी जरा हलवणार आहे। तर साधारण 1 तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा अगदी व्यवस्थित आपलं झालेलं आहे आणि यापेक्षा आणखी मी आता घट्ट होऊ देणार नाही आहे, थोडंसं हलकंसं कोमट असणं जरुरी आहे। तर आता आपण आत्ताच याचे लाडू वळून घेणार आहोत, नाहीतर मग फार थंड झाले तर मग तो रवा आहे तो फार मोकळा होईल आणि मग तुम्हाला ते लाडू वळता येणार नाही। त्यासाठीच आपली कन्सिस्टन्सी पाकाची व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पाकावरच पूर्ण लाडू डिपेंड आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान वळले जात आहेत। त्यामुळे जे मी मेजरमेंट सांगितलेलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे। साखर तेवढीच घ्यायची, पाणी तेवढंच घ्यायचं, पाक तेवढाच करायचा। हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान झालेले आहेत। हे बघा, थोडासा ओलसर असल्यामुळे पाकातला थोडासा ओलसरपणा तुम्हाला हातावर जाणवेल, फार याला तूप नाही आहे, पण अगदी कोमट असतानाच आपण हे वळून घेतो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल। आणि हे बघा, आता व्यवस्थित असं मी आता यामध्ये बदाम आणि पिस्ता याचे काप लावणार आहे। तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही सुकामेवा ॲड करू शकता आणि जे रेझिन्स आहे ते मी यामध्ये ऑलरेडी ॲड केलेले आहेत आणि वरून फक्त मी आता बदाम आणि पिस्ता याचे काप लावणार आहे। तर मी आता बाकीचे पण असे करून घेते आणि तुम्हाला दाखवते। हे बघा, सगळे लाडू आपले झालेले आहेत आणि किती छान दिसत आहे। सगळं सारण संपलेलं आहे, व्यवस्थित माझे यामध्ये एवढे लाडू झालेले आहेत। हे बघा, आणि कलर किती व्यवस्थित झालेला आहे तुम्ही पाहू शकता। त्यामुळे जे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे तेच तुम्ही जर वापरले तर तुमचासुद्धा पाकातला लाडू हा कधीही फेल होणार नाही। आता आपण सर्व करूया। कशी वाटली मग रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल। भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत आनंदी रहा, फिट रहा।